नव्या वर्षाचं स्वागत करायला गेलेले पर्यटक मनालीमध्ये अडकून पडले. कशी झाली त्यांची सुटका बघूया. नव्या वर्षाचा जल्लोष पडला महागात. पर्यटक अडकून पडले बोगद्यात. पर्यटकांना सोडवण्यासाठी कसरत. हेच ते पर्यटक जे बर्फ पाहण्यासाठी मोठ्या हौसेनं मनालीत गेले. जो बर्फ पाहण्यासाठी म्हणून ते गेले तोच बर्फ या पर्यटकांसमोर संकट होऊन उभा राहिला. मनालीतल्या अटल टनेल मधली ही दृश्य. एवढा बर्फ पडला की 31 ला बाय बाय करण्यासाठी मनालीत आलेले सगळे पर्यटक अटल टनेल मध्ये अडकून पडले. और कितने लोग फसे हैं वहां पर? करीब करीब 100 गाड़ी होंगी और मेरे ख्याल से 700-800 हजार लोग तो होंगे. नव्यानं बांधण्यात आलेला अटल बोगदा पाहण्यासाठी पर्यटक गेले, पण रस्त्यावर एवढा बर्फ पडला की रस्ताच बंद झाला. त्यामुळे शेकडो वाहनांच्या रांगाच्या रांगा पाहायला मिळाल्या. बर्फामधून चालणंही कठीण होतं. अटल टनल में आज सुबह से ही जो है उसके नॉर्थ पोर्टल या साउथ पोर्टल की बात करें और रोहतांग दर्रे की बात करें तो जबरदस्त तरीके से बर्फबारी का दौर शुरू हो गया है. ऐसे में सुबह सुबह बड़ी तादाद में जो सैलानी वाहन हैं वो अटल टनल की तरफ निकले थे और अब जो है लगभग 12 किलोमीटर के डिस्टेंस में अटल टनल के साउथ पोर्टल से लेकर जो है सोलंग वैली तक लगभग 500 से ज्यादा जो है वाहन फंसे हुए हैं. या पर्यटकांची सुटका करण्यासाठी प्रशासनाच्या मोठमोठ्या गाड्या आल्या, पण इथे आधीच जवळपास 500 गाड्या अडकून पडल्या होत्या. त्यामुळे अडकून पडलेल्या लोकांपर्यंत पोहोचणं हेच मोठं आव्हान होतं. पहाड़ों की बात करें, अटल टनल की बात करें तो वहाँ पर बर्फबारी का दौर जबरदस्त तरीके से जारी है. जो बर्फबारी है और इस तरीके का ट्रैफिक जाम जो है वो रेस्क्यू मिशन को जो है पूरा करने में इस वक्त सबसे ज्यादा जो है वो परेशान कर रहा है. स्थानिक लोकांनीही अडकून पडलेल्या पर्यटकांची सुटका करण्यासाठी मदत केली. या थंडीच्या मोसमात तुम्हीही डोंगराळ भागात फिरायला जाणार असाल तर आधी हवामानाचा मूड चेक करा आणि मगच जा. संदीप सिंग, ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मनाली. बरोबर.